नमस्कार, स्वागत आहे तुमचे फेमस मालवणी कट्ट्यामध्ये। आज आपण मालवणी पद्धतीने मांदेलीचं कालवण कसं बनवायचं हे पाहूया। त्यासाठी आपण इथे स्वच्छ करून मांदेली घेतलेली आहे। आता ह्यासाठी आपल्याला एक वाटण लागणार आहे। चला मग बघूया काय काय साहित्य लागणार आहे। इथे आपण ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे। एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे। 2-3 लसणीच्या पाकळ्या, थोडासा आलाचा तुकडा, एक टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे। 1.5 चमचा आपल्याला धणे घ्यायचे, 1 चमचा बडीशेप, थोडीशी हळद, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि छान याची पेस्ट बनवून घेऊया थोडंसं पाणी घालून। या पद्धतीने आपण मांदेलीच्या कालवणसाठी लागणारं वाटण तयार करून घेतलेलं आहे। चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला जरूर सबस्क्राइब करा आणि बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया। फोडणीसाठी तेल ओतूया। तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची। 2-3 पाकळ्या ठेचलेल्या लसूण, कढीपत्ता आपल्याला फोडणी छान करून घ्यायची आहे। आता त्यामध्ये आपण 1 चमचा मालवणी मसाला टाकूया। थोडासा परतून घेऊया। आता आपल्याला छान फोडणी द्यायची आहे। आता आपण एका हाताने मालवणी वाटण टाकूया आणि लगेच आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे। दोन सेकंदासाठी आपल्याला झाकण आपली फोडणी छान झालेली आहे। आपण झाकण उघडूया। मस्त छान परतून घ्यायचं आपल्याला। बघा, आता जे उरलेलं वाटण आहे तेही आपण घालून घेऊया। अर्धा ग्लास पेक्षा जास्त गरम पाणी घालायचं आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपलं वाटण होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घालून तेही भांडं आपल्याला धुवून घ्यायचं आहे। त्यामध्ये छान मिक्स करायचं आहे। आपल्याला कितपत पाणी हवं आहे त्यानुसार आपल्याला पाणी वाढवायचं आहे। चवीनुसार मीठ घालूया। चार 5 आमसुलं, 4-5 आपल्याला त्रिफला घालायची आहे। एक 5 मिनिटं उकळ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मांदेली सोडायची आहे। खूप छान सुगंध येतोय। चला मग आता 5 मिनिटांनी भेटूया। आपली 5 मिनिटं झालेली आहे आणि छान उकळ आलेली आहे। आता आपण गॅसची फ्लेम जरा स्लो करूया। मांदेली सोडूया। थोडंसं फिरवून घेऊया। 2-3 मिनिटं आपल्याला मांदेली छान शिजवून घ्यायची आहे। इथे आपलं कालवण छान तयार झालेलं आहे। हे बघा, ग्रेव्ही छान झालेली आहे। आता आपण गॅस बंद करूया। आजचं आपलं मालवणी पद्धतीने मांदेलीचं कालवण आवडलं असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।